ज्याला फालुदा आवडला त्यांनी घंटा वाजवा. फिरायला जायचं तर भावानी बहिणाची चप्पल घातली ना, शूज घातले. अच्छा, कारण भाऊ आणि बहीण चालले दोघं बाहेर जेवायला, त्यामुळे दोघांची तयारी आणि दोघांची सगळे प्यारे सबस्क्रायबर आहेत ना तुझे. कोण वरती फिरायला चालले मला माहिती नाही, पण सरप्राईज बांधून ठेवले. अशी रस्सी बांधून ठेवले ना, अशी रस्सी एवढी. Time to let go of all of the nonsense that you, boy, that you put me through. I give it up to you. I do it all for you. Maybe this feeling's overdue. You're uninvited. You wanna hold me close, but I'm no. तर गाईज आपण पोहोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशन वरती. आपण आलेलो आहोत हायवे ब्रेक हॉटेल खारघर. ठीक आहे, तर आता आतमध्ये जाऊया आणि बघूया आतला इंटेरियर, आणि त्याचबरोबर इथली टेस्टी आपण एन्जॉय करूया. इथली जी लोकेशन आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो. चला तर भेटूया आतमध्ये. You're mine, mine, mine. It's right, right, right. It's right, right, right. Right now. Why are you hiding? Tell me what. टू द जंगल हायवे ब्रेक. काय परत आपल्याला वरतीच जायचंय. Try to let go of all of the nonsense that you, boy, that you put me through. I give it up to you. I do it all for you. Maybe this feeling's overdue. चला तर पिऊ त्याच्या मम्मीला घेऊन येतोय. अंधार आजीला घेऊन येते त्याच्या अंधार. मग हे एंजू मेनू सेट करतात. मेनू मागवतात. पूर्ण फर्स्ट फ्लोअरला आहोत. पूर्ण अंधार आहे, पण पूर्ण अंधार म्हणजे सेमी अंधार आहे. आणि अशा वातावरणात पूर्ण आता बघूया. फोटोग्राफी चालले मागून, तुम्ही बघू शकता फ्लॅश पडतोय. पिऊची मस्ती तर चालूच आहे, एंडूची पण थोडी थोडी मस्ती चालू आहे. आता ऑर्डर देऊया आणि मग सगळं काय काय मागवतो तेही तुम्हाला दाखवू. आता नमक उडवतो. सगळ्यात पहिला आयटम जो आपला आलेला आहे तो आहे चिकन मंचाव सूप. फ्राईज आले, फ्राईज. All of the nonsense that you, boy, that you put me through. I give it up to you. I do it all for you. Maybe this feeling's overdue. You're uninvited. You wanna hold me close, but I know what you love to. Yeah, yeah, yeah. त्याचा नेक्स्ट आयटम जो आपला आला आहे तो आहे प्रॉन्स चिली. मस्त वेगळी टेस्टी प्रॉन्स चिली आलेली आहे. टेस्ट करून बघूया, मग कळेलच तिची टेस्ट, पण बघायलाच एवढी भारी वाटते. आता आपल्यासमोर सर्व होत आहे चिकन तंदुरी. माय फेवरेट चिकन तंदुरी.
चला आता आलेला आहे आपला चिकन क्रिस्पी. यम्मी. चिकन क्रिस्पी आलेला आहे. चिकन लेग पीस आहे आपला चिकन तंदुरीचा. आता हा आलेला आहे हायवे ब्रेक स्पेशल चिकन फ्राईड राईस विथ सूप. हाही टेस्ट करून बघूया. Maybe this feeling's overdue. You're uninvited. You wanna hold me close, but I know what you have to. Yeah, yeah, yeah. Why are you hiding? Tell me what must I do? Come to you, come to you. You're mine, mine, mine. It's right, right, right. It's right, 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 right now. Why are you hiding? Tell me what must I do? Come to you, come to you. आता मस्तपैकी डिनर झालेला आहे आपला. झाल्यानंतर सुद्धा पिऊची मस्ती अजून चालूच आहे. पिऊ पिऊ हे बघ काय जेवला तू? आवडलं जेवण? आईस्क्रीम खायचं आता. जेवण आवडलं का तुला? आता मस्तपैकी आपलं जेवण झालेलं आहे. आता निघालो आहोत घरी. उत्तम असं जेवण, मस्त टेस्ट होती. क्वांटिटी पण चांगली होती. Try to let go of all of the nonsense. चला तर जेवण झालं आहे. आता मस्तपैकी आईस्क्रीम खाऊन घेऊया. Give it up to त्यासाठी आलेलो परत एकदा पनवेलला. काय खात होता? कुठली आईस्क्रीम खातो तू? वनीला वनी. हो का? आणि ती खूप आईस्क्रीमला कुल्फी खाते. कुल्फी खातो का तू? कुल्फी कुल्फी. ज्याला फालुदा आवडला त्यांनी घंटा वाजवा. आणि पिऊला फालुदा आवडला पण घंटी काय वाजत नाही त्याला. झालेला आहे आपला व्यवस्थित डिनर. तर व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट दाखवत राहा तुमच्या भावाला. चला हा आपला हायवे ब्रेक हॉटेलला बाय बाय करूया. पिऊला मांडीवर बसवूया.